Morning student, today we learn about the next types of production system, that is continuous production system. Continuous means something that operates constantly without any irregulation or frequent health. In the continuous production system, goods are produced constantly as per the demand forecast. Goods are produced on the large scale for the stocking and selling and not on the customer order. Here the input and output are standardized along with the production process and sequence. सम ऑफ द एक्झाम्पल ऑन द कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम आर ॲज फॉलोज. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी कंटिन्युअसली ज्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे इरेग्युलेशन न ठेवता, कोणत्याही प्रकारचं इंटरप्शन त्या ठिकाणी न ठेवता कंटिन्युअस आपण जे काही प्रोडक्शन किंवा ऑपरेशन्स त्या ठिकाणी चालू ठेवतो त्याला त्या ठिकाणी आपण कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम असं म्हटलं जातं. म्हणजे त्या ठिकाणी कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून गुड्स जे आहेत किंवा प्रोडक्ट जे आहेत ते अगदी कॉन्स्टंटली ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी प्रोड्यूस केलेले आपल्याला दिसून येतात. आणि हे जे काही गुड्स आहेत ते आपल्याला जी काही डिमांड फोरकास्टिंग केलेली असते त्याच्यानुसार आपल्याला ठिकाणी स्टॉकिंगसाठी असेल किंवा सेलिंगसाठी आपल्याला तयार केलेले दिसून येतात. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन हे केलेलं दिसून येतं. आणि हे जे काही प्रोडक्शन आहे ते कस्टमर ऑर्डरनुसार नाही, तर त्या ठिकाणी आपण जे काही डिमांड फोरकास्टिंग केलेली आहे त्या डिमांड फोरकास्टिंगवर बेसवरती ठिकाणी आपल्याला तयार केलेलं प्रोडक्ट प्रोड्यूस केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि ज्यावेळेला आपण कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला इनपुट्स आणि आउटपुट जे आहेत ते आपल्याला प्रोडक्शन प्रोसेस किंवा सिक्वेन्सनुसार त्या ठिकाणी आपल्याला स्टँडर्डाइज केलेलं आपल्याला दिसून येतं. तर या ठिकाणी आपल्याला कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमचे काही एक्झाम्पल दिले आहेत, तर ती एक्झाम्पल कोणकोणती आहेत ते पर्यंत पुढे पाहूया. First is the production systems of the food industry is purely based on the demand forecast. Here there is a large scale production of the food and it continuous production. जे ठिकाणी फर्स्ट आपल्याला एक्झाम्पल दिले आहे ते म्हणजेच फूड इंडस्ट्री. म्हणजे ज्या वेळेला फूड इंडस्ट्रीमध्ये आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की प्रोडक्शन सिस्टम ही त्या ठिकाणी आपल्याला प्युअरली त्या ठिकाणी डिमांड फोरकास्टवरती बेस असलेली दिसून येते. आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन हे लार्ज स्केलमध्ये प्रोडक्शन असेल हे फूडचं आपल्याला केलेलं दिसून येतं. आणि कंटिन्युअस त्या ठिकाणी प्रोडक्शन सिस्टम किंवा कंटिन्युअस प्रोडक्शन हे त्या ठिकाणी आपल्याला चालू असलेलं दिसून येतं. The production and processing systems of the fuel industry is also purely based on demand forecast. Crude oil and other raw sources are proceed continuously on the large scale to yield a fuel that वाईडली यूज. म्हणजे नेक्स्ट आपल्याला इंडस्ट्री दिली आहे ती म्हणजेच फ्युएल इंडस्ट्री. म्हणजे सगळी फ्युएल इंडस्ट्रीमध्ये जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की प्रोडक्शन आणि प्रोसेसिंग सिस्टम आहे ती आपल्याला कंटिन्युअस असलेली दिसून येते. आणि हे पूर्णपणे आपल्याला डिमांड फोरकास्टिंगवरती बेस असलेलं असून दिसून येतं. म्हणजे जे काही प्रोडक्शन त्या ठिकाणी केलं जातं ते डिमांड फोरकास्टच्या बेसवरती आपल्याला प्रोडक्ट हे तयार केलेले दिसून येतात. आणि त्यामध्ये क्रूड ऑइल असेल किंवा इतर जे काही सोर्स असतील त्याच्यावरती कंटिन्युअसली आपल्याला प्रोसेस केलेली दिसून येते. आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे फ्युएल जे आहेत ते आपल्याला ते तयार केलेले दिसून येतात. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमची दोन एक्झाम्पल दिलेली आहेत. तशीच कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम. म्हणजे सगळी कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमची या ठिकाणी कॅरेक्टरिस्टिक्स दिली आहे. ती कॅरेक्टरिस्टिक्स कोणती आहे ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज फ्लो ऑफ प्रोडक्शन इज कंटिन्युअस, इट इज नॉट इंटरमिटंट. म्हणजे ज्यावेळेला आपण कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला ते प्रोडक्शन सिस्टमचा फ्लो हा त्या ठिकाणी आपल्याला कंटिन्युअस असलेला दिसून येतो. म्हणजे प्रोडक्शनचा फ्लो हा कंटिन्युअस असलेला दिसून येतो. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे किंवा इंटरमिटंट म्हणजे त्या ठिकाणी आपण आता थोड्या वेळाने प्रोडक्शन केलं किंवा थोड्या वेळानंतर परत दुसरं प्रोडक्शन केलं असं न करता त्या ठिकाणी कंटिन्युअस त्या ठिकाणी प्रोडक्शन हे चालू असलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज द प्रोडक्ट्स आर स्टँडर्डाइज. म्हणजे सगळी कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून जे काही प्रोडक्शन त्या ठिकाणी केलं जातं ते प्रोडक्ट जे असतील ते आपल्याला स्टँडर्डाइज प्रोडक्ट त्या ठिकाणी असलेले आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज द प्रोडक्ट आर प्रोड्यूस ऑन द प्री डिटरमाइंड क्वालिटी स्टँडर्ड. म्हणजे सगळे प्रोडक्ट जे काही प्रोड्यूस केले जातात प्रोडक्शन सिस्टमच्या कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून त्यांचं जे काही क्वालिटी आहे ती आपल्याला प्री डिटरमाइंड केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच त्याची प्रोडक्टची जी काही क्वालिटी आहे ती अगोदरच त्या ठिकाणी आपल्याला डिटरमाइंड केलेली आपल्याला दिसून येते. आणि त्याच्या माध्यमातूनच त्या ठिकाणी प्रोडक्ट हे कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोड्यूस केले जातात. नेक्स्ट इज द प्रोडक्ट आर प्रोड्यूस इन अँटिसिपेशन ऑफ डिमांड. म्हणजे त्या ठिकाणी डिमांडच्या अपेक्षेनुसार त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन हे ठिकाणी आपल्याला केलेलं दिसून येतं. म्हणजेच ज्यावेळेला आपण कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला त्या प्रोडक्टची डिमांड जी आहे ती आपल्याला फोरकास्ट केलेली म्हणजेच त्या ठिकाणी अँटिसिपेट केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच आपल्याला पुढच्या काळामध्ये प्रोडक्टची एवढी डिमांड असेल त्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून ते प्रोडक्ट हे प्रोड्यूस केलेले आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज स्टँडर्डाइज रुटीन शीट अँड शेड्यूल्स आर प्रिपेअर्ड. म्हणजेच ज्यावेळेला आपण कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमच्या माध्यमातून प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला रुटीन शीट असेल त्याचबरोबर शेड्यूल जे आहे ते आपल्याला योग्यरित्या अगदी स्टँडर्डाइज पद्धतीने आपल्याला प्रिपेअर केलेलं दिसून येतं. अशी वेगवेगळी कॅरेक्टरिस्टिक्स ही टेक्निक आपल्याला कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टमची या ठिकाणी दिलेली आहेत. तसेच कंटिन्युअस प्रोडक्शन कॅन बी फर्दर डिवायडेड ॲज फॉलोज. म्हणजे सगळी कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम जी आहे ते आपल्याला ठिकाणी दोन पार्टमध्ये ठिकाणी डिवाइड केलेली दिसून येते. त्यामध्ये मास आणि फ्लो प्रोडक्शन आणि सेकंड इज
प्रोसेस प्रोडक्शन अशा 2 टाईपमध्ये ठिकाणी आपल्याला क्लासिफिकेशन केलेलं दिसून येतं. तर मास प्रोडक्शन किंवा फ्लो प्रोडक्शन म्हणजेच काय आणि प्रोसेस प्रोडक्शन म्हणजेच काय ते आपण आता पुढे समजून घेऊया. Mass and flow production involve the manufacturing of the large number of similar products efficiently. Such production are stocked in warehouse till they are sold. It is the production of the large amount of the standardized product, including and especially on the assembly line. This production system is characterized by the very large volume of production. The machines are arranged in line or the product layout. Product and process standardize exist and all output follow the same path. ठिकाणी आपल्याला मास किंवा फ्लो प्रोडक्शन म्हणजेच काय ते दिले. तर मास किंवा फ्लो प्रोडक्शन म्हणजेच काय, तर ठिकाणी सिमिलर प्रोडक्टचं इफिशियंटली आणि लार्ज नंबरमध्ये प्रोडक्शन करण्यासाठी किंवा मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी जी प्रोडक्शन प्रोसेस ठिकाणी यूज केली जाते त्याला ठिकाणी आपण मास किंवा फ्लो प्रोडक्शन असं म्हटलं जातं. आणि या प्रोडक्शनच्या माध्यमातून जे काही प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस केले जातात ते वेअरहाऊसमध्ये ठिकाणी सेल होईपर्यंत किंवा ते प्रोडक्ट सोल्ड होईपर्यंत ठिकाणी आपल्याला वेअरहाऊसमध्ये स्टॉक केलेले आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर या प्रोडक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात स्टँडर्डाइज प्रोडक्ट हे त्याकडे आपल्याला प्रोड्यूस केलेले दिसून येतात. आणि हे असेंब्ली लाईनच्या माध्यमातून स्पेशली असेंब्ली लाईनच्या माध्यमातून आपल्याला प्रोड्यूस केलेले दिसून येतात. आणि ही प्रोडक्शन सिस्टम जी आहे ती आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्याला लार्ज व्हॉल्यूम ऑफ प्रोडक्शनच्या माध्यमातून कॅरेक्टराईज केलेली दिसून येते. आणि ज्यावेळेला आपण मास किंवा फ्लो प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला मशीनची अरेंजमेंट जी आहे ती आपल्या लाईनमध्ये ठिकाणी केलेली दिसून येते किंवा प्रोडक्ट लेआउटनुसार ठिकाणी आपल्याला मशीनची अरेंजमेंट ही त्या ठिकाणी केलेली दिसून येते. आणि प्रोडक्ट आणि प्रोसेस स्टँडर्डायझेशन आहे ते आपल्याला ठिकाणी असलेलं दिसून येतं. म्हणजेच प्रोडक्ट आणि प्रोसेस दोन्ही ठिकाणी आपल्याला स्टँडर्डाइज असलेले दिसून येतात. आणि प्रत्येक आउटपुट जे आहे ते सेम पाथच्या माध्यमातून आपल्याला फ्लो होताना दिसून येतं. म्हणजेच फर्स्ट मशीन नंतर सेकंड मशीन, सेकंड नंतर थर्ड, हे अशा पद्धतीने फ्लो जो आहे तो सगळ्या आउटपुटसाठी आपल्याला सेम असलेला दिसून येतो. म्हणजेच प्रोडक्शनचा जो काही पाथ आहे तो आपल्याला प्रत्येक आउटपुटसाठी सेम असलेला आपल्याला दिसून येतो. अशा पद्धतीने मास किंवा फ्लो प्रोडक्शन हे आपल्याला केलेलं दिसून येतं. द गुड्स अंडर द मास प्रोडक्शन आर मॅन्युफॅक्चर आयदर ॲट अ सिंगल ऑपरेशन और आयदर अ ऑपरेशन ऑन द वन मशीन. Some of the examples of the mass production units are industries such as plastic goods and hardware etc. जे ठिकाणी आपल्याला मास प्रोडक्शन म्हणजेच काय दिले, तर मास प्रोडक्शन म्हणजेच काय, तर ज्याच्या माध्यमातून आपण एका सिंगल ऑपरेशनच्या माध्यमातून किंवा एका सिंगल मशीनचा यूज करून मशीनच्या ऑपरेशनच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण प्रोडक्शन करत असतो त्याला ठिकाणी आपण मास प्रोडक्शन असं म्हटलं जातं. तर या ठिकाणी आपल्याला मास प्रोडक्शनची एक्झाम्पल दिली आहेत. तर त्यामध्ये प्लास्टिक गुड्सची इंडस्ट्री असेल, त्याचबरोबर हार्डवेअरची इंडस्ट्री असेल, याच्या माध्यमातून जे काही एका सिंगल मशीनच्या माध्यमातून किंवा सिंगल ऑपरेशनच्या माध्यमातून जे काही प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार केले जातात त्याला ठिकाणी आपण मास प्रोडक्शन असं म्हटलं जातं. गुड्स अंडर द फ्लो productions are manufactured by the series of production on different machine arranged as per the sequence of the operation. Some of the example of the flow productions are manufactured and assembly shop of the automobile, refrigerators, television sets, इलेक्ट्रॉनिक फॅन्स एक्सेट्रा. या ठिकाणी आपल्याला फ्लो प्रोडक्शन म्हणजेच काय ते दिले. तर फ्लो प्रोडक्शन म्हणजेच काय, तर आपण वेगळ्या ऑपरेशनच्या माध्यमातून किंवा वेगळ्या मशीनचा यूज करून त्या ठिकाणी वेगळी ऑपरेशन्स करून त्या ठिकाणी एखादं प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करतो त्याला त्या ठिकाणी आपण फ्लो प्रोडक्शन असं म्हटलं जातं. आणि यामध्ये मशीन जे आहेत त्या अगदी त्याचा ऑपरेशनचा जो काही सिक्वेन्स असेल त्या सिक्वेन्सनुसार त्याकडे मशीनची आपल्याला अरेंजमेंट केलेली दिसून येते. तर या ठिकाणी आपल्याला काही एक्झाम्पल दिले आहेत फ्लो प्रोडक्शनची. तर त्यामध्ये ऑटोमोबाईल शॉप असेल, म्हणजे ऑटोमोबाईल असेंब्लीचं शॉप असेल, त्याचबरोबर रिफ्रिजरेटर असेल किंवा टेलिव्हिजन सेट असेल, इलेक्ट्रॉनिक फॅन्स असतील, यांचं जे काही असेंब्लीचं शॉप असेल किंवा मॅन्युफॅक्चरिंगचं जे काही सेंटर असेल ते ठिकाणी आपल्याला फ्लो प्रोडक्शन सिस्टममध्ये किंवा फ्लो प्रोडक्शनमध्ये ठिकाणी आलेलं दिसून येतं. म्हणजेच थोडक्यात फ्लो प्रोडक्शन म्हणजेच काय, तर एक प्रोडक्ट तयार करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन्स ही ठिकाणी एका फ्लोमध्ये करावे लागतात. म्हणजेच एक प्रोसेस झाल्याच्या नंतर दुसरी प्रोसेस, दुसरी झाल्याच्या नंतर तिसरी प्रोसेस, अशा वेगवेगळ्या प्रोसेसच्या माध्यमातून ज्या वेळेला आपण एक प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार करतो त्याला आपण फ्लो प्रोडक्शन असं म्हटलं जातं. नेक्स्ट इज कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द मास अँड फ्लो प्रोडक्शन. म्हणजे जर मास अँड फ्लो प्रोडक्शनची कॅरेक्टरिस्टिक्स या ठिकाणी आपल्याला दिली आहे. ती कॅरेक्टरिस्टिक्स कोणकोणती आहेत ते पण आता पुढे पाहूया. So the first is continuous flow of material. In mass and flow production system, the flow of material, component and part is continuous and without any break tracking. There is a little or the no queuing at any stage of processing. म्हणजे ज्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजेच कंटिन्युअस फ्लो ऑफ मटेरियल. म्हणजे ज्यावेळेला आपण मास किंवा फ्लो प्रोडक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला मटेरियलचं असेल किंवा कॉम्पोनंटचं असेल किंवा वेगवेगळे जे काही आपण त्या ठिकाणी पार्ट त्या ठिकाणी यूज करत असतो त्याचा फ्लो हा त्या ठिकाणी आपल्याला कंटिन्युअस असलेला दिसून येते. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ब्रेक त्या ठिकाणी किंवा कोणत्याही प्रकारचं
इंटरप्शन त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येत नाही. त्याचबरोबर प्रत्येक प्रोडक्शन स्टेजमध्ये किंवा प्रोसेसिंग स्टेजमध्ये अगदी कमी प्रमाणात क्यू तर काही वेळेला क्यू त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येत नाही. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला मटेरियलचा फ्लो जो आहे तो आपल्याला मास प्रोडक्शन आणि फ्लो प्रोडक्शनमध्ये कंटिन्युअस असलेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज स्पेशल पर्पज मशीन. देर आर डिटरमाइन द स्पेशल पर्पज मशीन that have a higher production capacity and output rate. या ठिकाणी आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजे स्पेशल पर्पज मशीन. म्हणजे ज्या वेळेला आपण मास किंवा फ्लो प्रोडक्शन यूज करत असतो त्यावेळेला जे काही यूज केल्या गेल्याने मशिनरी जे असतील त्या ठिकाणी आपल्याला स्पेशल पर्पजसाठी यूज केल्या जाणारे मशीन असलेले आपल्याला दिसून येतात आणि याच्या माध्यमातून त्या ठिकाणी हायर प्रोडक्शन कॅपॅसिटी असणारी त्याचबरोबर हायर आउटपुट रेट असणारे मशीन्स त्या ठिकाणी आपल्याला यूज केलेल्या दिसून येतात. नेक्स्ट इज प्रोडक्ट टाईप लेआउट. द प्लॅन्ड असेंब्ली स्टेज आर लेड आउट ऑन द बेस ऑफ द प्रोडक्ट लेआउट और द लेआउट बाय द सिक्वेन्स. नेक्स्ट या ठिकाणी कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजेच प्रोडक्ट टाईप लेआउट. म्हणजेच काय तर आपण ज्या वेळेला प्रोडक्शनसाठी प्लॅन्ट लेआउट तयार करत असतो किंवा प्लॅन्टची असेंब्ली करत असतो ती पूर्णपणे आपल्याला प्रोडक्ट टाईपवरती डिपेंड असलेले दिसून येते किंवा प्रोडक्ट लेआउटवरती असेल किंवा प्रोडक्ट लेआउटचा जो काही सिक्वेन्स असेल त्या सिक्वेन्सवरती आपल्याला डिपेंड असलेली दिसून येते. म्हणजेच थोडक्यात आपलं जे काही प्रोडक्टचं लेआउट आहे त्यानुसार ठिकाणी आपल्याला प्लॅन्टची असेंब्ली केलेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इज लिमिटेड वर्क इन प्रोग्रेस. Since the manufacturing line is balanced, the WIP is comparatively less. There is a lower in process inventory. म्हणजे जे काही नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजेच लिमिटेड वर्क इन प्रोग्रेस. म्हणजेच आपण फ्लो प्रोडक्शनच्या माध्यमातून किंवा मास प्रोडक्शनच्या माध्यमातून त्याकडे प्रोडक्शन करत असताना वर्क इन प्रोग्रेस जे आहे ते आपल्याला कमी असलेलं दिसून येतं. कारण मॅन्युफॅक्चरिंग लाईन जी आहे ती आपल्याला बॅलन्स असलेली दिसून येते. त्यामुळे WIP आहे तो आपल्याला कंपॅरेटिव्हली त्या ठिकाणी लेस असलेला दिसून येतो. त्याचबरोबर त्या ठिकाणी वर्क इन प्रोग्रेस इन्व्हेंटरी जी आहे ती आपल्याला ती देखील आपल्याला लो असलेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इज शॉर्ट मॅन्युफॅक्चरिंग सायकल टाईम. द मॅन्युफॅक्चरिंग सायकल टाईम इज शॉर्ट ॲज द मशीन कॅपॅसिटी आर बॅलन्स बाय द डुप्लिकेटिंग द मशीन्स वेअर ॲज नेसेसरी. नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजे शॉर्ट मॅन्युफॅक्चरिंग सायकल टाईम. म्हणजेच त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंगचा सायकल टाईम जो आहे तो ठिकाणी आपल्याला मास प्रोडक्शनच्या माध्यमातून किंवा फ्लो प्रोडक्शनच्या माध्यमातून हा ठिकाणी कमी असलेला आपल्याला दिसून येतो. कारण ज्या वेळेला आपण मास प्रोडक्शन किंवा फ्लो प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला मशीन कॅपॅसिटीनुसार त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन सायकल जी आहे किंवा प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती आपल्याला बॅलन्स केलेली दिसून येते. म्हणजे जर एखाद्या ठिकाणी जर समजा मशीनची कॅपॅसिटी कमी असेल आणि आपली प्रोडक्शन कॅपॅसिटी जास्त असेल तर त्या ठिकाणी डबल मशीन्स त्या ठिकाणी आपल्याला त्या प्रोसेससाठी यूज केलेली आपल्याला दिसून येते आणि त्याच्या माध्यमातून आपली जी काही प्रोडक्टची लाईफ सायकल टाईम आहे मॅन्युफॅक्चरिंग सायकल टाईम आहे तो कशा पद्धतीने कमी करता येईल किंवा कशा पद्धतीने बॅलन्स करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. नेक्स्ट इज लेसर फ्लेक्झिबिलिटी इन प्रोडक्शन शेड्यूल. Interruption due to the breakdown and absenteeism affect the production as stoppage of one machine disturb the working of other machine too. म्हणजे नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजे लेसर फ्लेक्झिबिलिटी इन प्रोडक्शन शेड्यूल. म्हणजे जे काही प्रोडक्शन शेड्यूल जे आहे त्याच्यामध्ये कमी प्रमाणात आपल्याला फ्लेक्झिबिलिटी असलेली दिसून येते. म्हणजे जर समजा ठिकाणी एखादी मशीन ही ब्रेकडाऊन झाली किंवा त्याचं ॲब्सेन्स ठिकाणी असेल तर ठिकाणी आपल्याला पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस जी आहे ती आपल्याला स्टॉप झालेली दिसून येते. कारण एक मशीन त्या ठिकाणी बंद पडल्यामुळे किंवा एका मशीनची प्रोसेस त्या ठिकाणी बंद झाल्यामुळे इतर मशीनची जी काही वर्किंग प्रोसेस आहे ती देखील आपल्याला डिस्टर्ब झालेली ठिकाणी दिसून येते. नेक्स्ट इज देअर इज अ स्टँडर्डायझेशन ऑफ प्रोडक्ट अँड प्रोसेस सिक्वेन्स. म्हणजे त्या ठिकाणी आपण ज्यावेळेला मास प्रोडक्शन किंवा फ्लो प्रोडक्शनच्या माध्यमातून प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला प्रोडक्ट किंवा प्रोसेसचा जो काही सिक्वेन्स आहे तो पूर्णपणे आपल्याला स्टँडर्डाइज असलेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज मटेरियल हँडलिंग कॅन बी कम्प्लिटली ऑटोमॅटिक. म्हणजे त्या ठिकाणी मास प्रोडक्शन किंवा फ्लो प्रोडक्शनच्या माध्यमातून प्रोडक्शन करत असताना जे काही मटेरियल हँडलिंग जे आहे ते पूर्णपणे आपल्याला कम्प्लिटली ऑटोमॅटिक त्या ठिकाणी मशीनच्या माध्यमातून झालेलं दिसून येतं. म्हणजे त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचं मॅन्युअल मटेरियल हँडलिंग करणं हे त्या ठिकाणी आपल्याला गरजेचं असलेलं दिसून येत नाही. अशा प्रकारची वेगवेगळी कॅरेक्टरिस्टिक जी आहेत ते आपल्याला मास प्रोडक्शन आणि फ्लो प्रोडक्शनमध्ये असलेली आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज ॲडव्हान्टेजेस ऑफ मास अँड फ्लो प्रोडक्शन. म्हणजे त्याकडे मास अँड फ्लो प्रोडक्शनचे ॲडव्हान्टेजेस या ठिकाणी आपल्याला दिले आहेत. तर ॲडव्हान्टेजेस कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहूया. सो द फर्स्ट इज हाय रेट ऑफ प्रोडक्शन विथ द रिड्यूस सायकल टाईम. म्हणजेच त्या ठिकाणी आपण जे काही मॅन्युफॅक्चरिंग सायकल टाईम आहे किंवा प्रोडक्शनची जी काही सायकल टाईम आहे ते आपण कमी करून त्याचा टाईम कमी करून आपलं जे काही प्रोडक्शन रेट आहे तो आपण त्या ठिकाणी वाढवू शकतो. अशा पद्धतीचे ॲडव्हान्टेजेस जे आहेत ते आपल्याला मास अँड फ्लो प्रोडक्शनमध्ये असलेला दिसून येतो. नेक्स्ट इज हायर कॅपॅसिटी युटिलायझेशन ड्यू टू लाईन बॅलन्सिंग. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याकडे प्रोडक्शनची जी काही असणारी कॅपॅसिटी जी आहे त्याची युटिलायझेशन आपण त्या ठिकाणी लाईन बॅलन्सिंगच्या माध्यमातून योग्य प्रमाणात त्या ठिकाणी करू शकतो. म्हणजे आपण ज्यावेळेला मास आणि फ्लो प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला आपण त्या ठिकाणी लाईन बॅलन्सिंग म्हणजे आपला प्रोडक्शन फ्लो जो आहे तो कशा पद्धतीने बॅलन्स करता येईल याच्याकडे आपल्याला फोकस केलेला दिसून येतो. त्यामुळेच आपली जी काही कॅपॅसिटी जी आहे प्रोडक्शनची कॅपॅसिटी जी आहे त्याचं योग्य युटिलायझेशन किंवा हायर युटिलायझेशन त्या ठिकाणी आपल्याला झालेलं दिसून येतं. नेक्स्ट इज लेस स्किल्ड ऑपरेटर्स आर रिक्वायर्ड.
म्हणजे ठिकाणी मास आणि फ्लो प्रोडक्शन करताना आपल्याला लागणारे जे काही लेबर आहे किंवा ऑपरेटर जे आहेत ते आपल्याला लेस स्किल असले तरी ठिकाणी चालू शकतात. नेक्स्ट इज प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोल इज इझी. म्हणजेच मास प्रोडक्शन आणि फ्लो प्रोडक्शनमध्ये त्या ठिकाणी प्रोडक्शन प्लॅनिंग किंवा कंट्रोल जे आहे ते आपल्याला इझी त्या ठिकाणी असलेलं दिसून येतं. कारण सर्व गोष्टी या ऑटोमॅटिक होत असल्यामुळे मशिनरीच्या माध्यमातून होत असल्याने आपल्याला प्रोडक्शन प्लॅनिंग आणि कंट्रोल हा त्या ठिकाणी आपल्याला इझी असलेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज लो प्रोसेस इन्व्हेंटरी. म्हणजे त्यासाठी आपल्याला प्रोडक्शन प्रोसेसमध्ये लागणारी जी काही इन्व्हेंटरी जी आहे ती देखील आपल्याला ठिकाणी कमी असलेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इज मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट पर युनिट इज लो. म्हणजेच त्या ठिकाणी मास आणि फ्लो प्रोडक्शनच्या माध्यमातून आपण प्रोडक्शन करत असताना जी काही पर युनिट कॉस्ट आहे ती देखील आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट जी आहे ती आपल्याला कमी असलेली दिसून येते. अशा प्रकारचे वेगवेगळे ॲडव्हान्टेजेस जे आहेत ते आपल्याला मास आणि फ्लो प्रोडक्शनच्या माध्यमातून झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज लिमिटेशन ऑफ मास अँड फ्लो प्रोडक्शन. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला मास अँड फ्लो प्रोडक्शनचे लिमिटेशन काय काय आहे ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. तर ते लिमिटेशन कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज ब्रेकडाऊन ऑफ वन मशीन विल स्टॉप द एंटायर प्रोडक्शन लाईन. त्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला लिमिटेशन्स दिले ते म्हणजेच आपले पूर्ण प्रोडक्शन प्रोसेसची एखादी जरी मशीन त्या ठिकाणी ब्रेकडाऊन झाली किंवा एखादी मशीन जरी बंद पडली तरी पूर्ण जी काही प्रोडक्शन लाईन आहे ती आपल्याला पूर्णपणे बंद झालेली दिसून येते, स्टॉप झालेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इज लाईन लेआउट नीड अ मेजर चेंज विथ द चेंज इन द प्रोडक्ट डिझाईन. म्हणजेच तर नेक्स्ट आपल्याला लिमिटेशन्स दिले ते म्हणजे जर समजा आपल्या प्रोडक्ट डिझाईनमध्ये चेंज झाला तर आपले जे काही प्रोडक्शन लाईन आहे त्याच्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला चेंजेस हे ठिकाणी करणं गरजेचं असलेलं दिसून येतं. म्हणजे जर समजा आपलं पहिलं प्रोडक्ट आहे त्याच आणि नेक्स्ट प्रोडक्ट आपण तयार करणार आहोत त्याची डिझाईन जर वेगळी असेल तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला जी काही प्रोडक्शन लाईन आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला चेंजेस हे ठिकाणी करणं गरजेचं असलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज हायर इन्व्हेस्टमेंट इन प्रोडक्शन फॅसिलिटीज. म्हणजेच त्या ठिकाणी ज्यावेळेला आपण मास आणि फ्लो प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला प्रोडक्शन फॅसिलिटीज जे आहेत त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावी लागलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरीज असतील त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रोडक्शन फॅसिलिटीजसाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावी लागते. अशा प्रकारची लिमिटेशन्स जी आहेत त्या ठिकाणी आपल्याला मास आणि फ्लो प्रोडक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी असलेली दिसून येतात. नेक्स्ट टाइप्स ऑफ कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम इज प्रोसेस प्रोडक्शन. In process production, there is a manufacturing of single product that is stocked in warehouses for sale. The flexibility of such a plant is almost zero as only one type of product can be produced in such plant. Here the relevant factor an ingredient, not a part, and a bulk material rather than the individual units. For example, food, beverage, cement, chemical, pharmaceutical, customer packaged goods and biotechnological industries. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला कंटिन्युअस प्रोसेस सिस्टमचा नेक्स्ट टाईप दिला आहे तो म्हणजेच प्रोसेस प्रोडक्शन. तर प्रोसेस प्रोडक्शन म्हणजेच काय तर त्या ठिकाणी आपल्याला सिंगल प्रोडक्टचं प्रोडक्शन हे त्या ठिकाणी आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आपल्याला दिसून येतं आणि ते प्रोडक्ट जे आहे ते आपल्याला पूर्णपणे आपल्याला वेअरहाऊसेसमध्ये सेलसाठी स्टॉक केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि अशा प्रकारचे जे काही प्लॅन्ट असतील त्याचं फ्लेक्झिबिलिटी ही पूर्णपणे आपल्याला झिरो असलेली दिसून येते. कारण या प्रोडक्शन प्लॅनच्या माध्यमातून किंवा प्रोडक्शन प्रोसेसच्या माध्यमातून फक्त सिंगल प्रोडक्ट एकच प्रोडक्ट त्या ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस केलेलं दिसून येतं. आणि या प्रोडक्शनमध्ये जे काही रिलेव्हंट फॅक्टर असतील ते त्या ठिकाणी इन्ग्रेडियंट त्या ठिकाणी असलेले दिसून येतात. कोणत्या प्रकारचा पार्ट त्या ठिकाणी असलेला आपल्याला दिसून येत नाही. म्हणजेच तरी प्रोडक्ट प्रोड्यूस करण्यासाठी एक सिंगल पार्ट त्या ठिकाणी यूज केला जात नाही तर त्या ठिकाणी इन्ग्रेडियंट हे त्या ठिकाणी यूज केले जातात. आणि यामध्ये ठिकाणी आपल्याला इंडिव्हिज्युअल युनिट त्या ठिकाणी प्रोड्यूस केलं जात नाही तर त्या ठिकाणी बल्क मटेरियल त्या ठिकाणी आपल्याला प्रोड्यूस केलेलं दिसून येतं. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर फूड असेल, बेवरेज असेल, सिमेंट असेल, त्याचबरोबर केमिकल असेल, त्याचबरोबर फार्मास्युटिकल असेल, त्याचबरोबर कस्टमर पॅकेज गुड्स असतील, त्याचबरोबर बायोटेक्नॉलॉजिकल इंडस्ट्री असेल, याच्या माध्यमातून जे काही प्रोडक्ट त्या ठिकाणी प्रोड्यूस केले जातात त्यालाच ठिकाणी आपण त्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला प्रोसेस प्रोडक्शन ही यूज केलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे इन्ग्रेडियंट यूज करून किंवा वेगवेगळे मटेरियल त्या ठिकाणी यूज करून आपण ज्यावेळेला एखादं प्रोडक्ट तयार करत असतो त्याचं मिक्सचर करून ज्यावेळेला आपण त्या ठिकाणी प्रोडक्ट तयार करत असतो त्याच्यासाठी जी काही प्रोडक्शन प्रोसेस त्या ठिकाणी यूज केली जाते त्याला त्या ठिकाणी आपण प्रोसेस प्रोडक्शन असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात आपल्या लक्षात येईल की आपण कार मॅन्युफॅक्चरिंग वगैरे करायचं म्हटलं तर त्या ठिकाणी आपल्याला आपण त्या ठिकाणी वेगळे प्रोडक्ट हे असेंबल करत असतो. त्याच्यासाठी आपल्याला मास प्रोडक्शन किंवा फ्लो प्रोडक्शन ही प्रोसेस यूज केली जाते. परंतु ज्या वेळेला आपण त्या ठिकाणी सिमेंट यूज करत असतो किंवा केमिकल प्रोड्यूस करत असतो त्यावेळेला वेगवेगळे इन्ग्रेडियंट त्या ठिकाणी यूज करून वेगवेगळे केमिकल त्या ठिकाणी यूज करून किंवा वेगवेगळे प्रकारचे घटक त्या ठिकाणी इन्क्लूड करून त्याचं मिक्सचर बनवून आपण त्या ठिकाणी प्रोडक्ट तयार करत असतो. त्याच्यासाठी आपण प्रोसेस प्रोडक्शन ही यूज केलेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इज कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ द प्रोसेस प्रोडक्शन. म्हणजे त्याच्याकडे प्रोसेस प्रोडक्शनचे आपल्याला काही कॅरेक्टरिस्टिक्स दिले ती कॅरेक्टरिस्टिक्स कोणकोणती आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज स्पेशल पर्पज मशीन विथ द बिल्ड इन कंट्रोल्स.
Special purpose machine and equipment with the built-in control to measure the output and regular input are employed to suit the needs. आणि फर्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजे स्पेशल पर्पज मशीन विथ द बिल्ट इन कंट्रोल. म्हणजे ठिकाणी प्रोडक्शन प्रोसेस प्रोडक्शनसाठी ठिकाणी आपल्याला स्पेशल पर्पज मशीन या बिल्ट इन कंट्रोल म्हणजे त्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी कंट्रोल करू शकतो अशा पद्धतीच्या स्पेशल पर्पज मशीन त्या ठिकाणी आपल्याला यूज केलेल्या दिसून येतात व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण जे काही आउटपुट असेल किंवा त्या ठिकाणी इनपुट असेल रेग्युलर इनपुट जे आहे ते मेजर करण्यासाठी आपल्याला मदत झालेली दिसून येते. अशा पद्धतीच्या मशिनरीज ज्या आहेत ते आपल्या ठिकाणी यूज केलेल्या दिसून येतात. Next is zero manufacturing cycle time. The entire plant is like a one large machine where the raw material enter at one end and emerge a finished product at the other. म्हणजे तर नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजे झिरो मॅन्युफॅक्चरिंग सायकल टाईम. म्हणजे आपण ज्यावेळेला प्रोसेस प्रोडक्शन यूज करत असतो त्यावेळेला मॅन्युफॅक्चरिंग सायकल टाईम आहे तो आपल्याला झिरो असलेला दिसून येतो. तर असं का तर पूर्ण जो काही एंटायर प्लॅन्ट आहे त्यामध्ये एकच मशीन एकच लार्ज मशीन त्या ठिकाणी यूज केलेली आपल्याला दिसून येते आणि त्यामध्ये जे काही रॉ मटेरियल जे आहे ते आपल्याला एकाच वेळेला त्या ठिकाणी यूज केलेलं दिसून येतं. म्हणजे जे काही रॉ मटेरियल असेल ते मशीनमध्ये एकाच टाईम त्या ठिकाणी दिलं जातं आणि त्याच्या माध्यमातून फिनिश प्रोडक्ट जे आहे ते आपल्याला प्रोड्यूस केलेलं दिसून येतं. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की सिमेंट त्या ठिकाणी आपण प्रोड्यूस करत असू तर सिमेंट प्रोडक्शनसाठी जी काही मशीन असेल ती एकच मशीन त्या मॅन्युफॅक्चरिंग प्लॅन्टमध्ये आपल्याला असलेली दिसून येते आणि सिमेंटचं प्रोडक्शन करण्यासाठी जे काही त्या ठिकाणी आपल्याला कॉम्बिनेशन लागत असेल किंवा जे काही त्या ठिकाणी आपल्याला इन्ग्रेडियंट लागतात ते आपण एकाच टाईमला त्या मशीनमध्ये प्रोव्हाइड करत असतो आणि त्याच्या मशीनच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला सिमेंट जे आहे ते प्रोड्यूस केलेलं आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग सायकल टाईम जो आहे त्या ठिकाणी आपल्याला झिरो त्या ठिकाणी असलेला दिसून येतो. नेक्स्ट इज लो स्किल लेबर. लेबर पर प्रोसेस प्रोडक्शन इन्क्लूड द लो स्किल वर्कमेन. म्हणजे जर नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजे लो स्किल लेबर. म्हणजे आपल्याला प्रोसेस प्रोडक्शन करत असताना लागणारं जे काही लेबर आहे किंवा वर्कमेन आहे ते आपल्याला लो स्किल असले ते त्या ठिकाणी चालू शकतात. नेक्स्ट इज हायली मेकॅनाइज्ड मटेरियल हँडलिंग. Material handling is highly mechanized using the automatic transfer machines for the movement. नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजे हायली मेकॅनाइज्ड मटेरियल हँडलिंग. म्हणजे त्या ठिकाणी मटेरियल हँडलिंगसाठी मोठ्या प्रमाणात मेकॅनिझम त्या ठिकाणी यूज केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरीज ऑटोमॅटिक मशिनरीज या ठिकाणी मटेरियलच्या मुवमेंटसाठी आपल्याला यूज केलेल्या दिसून येतात. म्हणजेच थोडक्यात मटेरियलची मुवमेंट जी आहे किंवा मटेरियल हँडलिंग जे आहे ते पूर्णपणे ऑटोमॅटिक मशीनच्या माध्यमातून आपल्याला केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज स्मॉल इन्व्हेंटरी ऑफ वर्क इन प्रोग्रेस. There is a negligible work in progress as material flow is continuous. नेक्स्ट आपल्याला कॅरेक्टरिस्टिक्स दिले ते म्हणजे स्मॉल इन्व्हेंटरी वर्क इन प्रोग्रेस. म्हणजेच वर्क इन प्रोग्रेसमधली इन्व्हेंटरी जी आहे ती आपल्याला कमी असलेली दिसून येते कारण मटेरियलचा फ्लो हा कंटिन्युअस असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला वर्क इन प्रोग्रेस इन्व्हेंटरी जी आहे ती आपल्याला अगदी कमी निग्लिजिबल त्या ठिकाणी असलेली आपल्याला दिसून येते. नेक्स्ट इज लिमिटेड प्रोडक्शन प्लॅन अँड कंट्रोल फंक्शन्स. तर आपल्याला प्रोसेस प्रोडक्शनच्या माध्यमातून प्रोडक्शन करण्यासाठी जे काही प्रोडक्शन प्लॅनिंग आहे किंवा कंट्रोल फंक्शन जे आहे ते आपल्याला अगदी लिमिटेड त्या ठिकाणी असलेले दिसून येतात. मटेरियल कंट्रोल फंक्शन इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड द मटेरियल नीड टू बी प्लॅन इन वेल इन ॲडव्हान्स. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं की मटेरियल कंट्रोल फंक्शन जे आहे ते सगळ्यात इम्पॉर्टंट त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. त्याचबरोबर मटेरियलची जी काही नीड आहे ती आपल्याला अगदी ॲडव्हान्समध्ये त्या ठिकाणी प्लॅन केलेली दिसून येते. म्हणजे त्या ठिकाणी प्रोडक्शन करण्या अगोदरच त्या ठिकाणी आपल्याला जे काही मटेरियलची रिक्वायरमेंट आहे ती अगोदरच आपल्या ठिकाणी ॲडव्हान्समध्येच त्या ठिकाणी प्लॅन केलेली दिसून येते. नेक्स्ट इज शेड्युलिंग ॲक्टिव्हिटी इज सिम्पल अँड रिस्ट्रिक्टेड टू द फायनल टार्गेट. म्हणजे त्या ठिकाणी शेड्युलिंग ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या आपल्याला अगदी सिम्पल त्या ठिकाणी आपल्याला असलेल्या दिसून येतात आणि फायनल टार्गेटची त्या ठिकाणी आपल्याला रिस्ट्रिक्टेड त्या ठिकाणी असलेल्या दिसून येतात. Progressing function is extremely simplified and limited to recording of a final product at the end of the shift. जे ठिकाणी नेक्स्ट आपल्याला सांगितले ते म्हणजेच प्रोग्रेसिंग फंक्शन जे आहे ते आपल्याला एकदम त्या ठिकाणी सिम्प्लिफाईड असलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर आपली शिफ्ट संपल्याच्या नंतर त्या ठिकाणी फायनल प्रोडक्ट जे आहे त्याचं रेकॉर्डिंग आपल्याला अगदी लिमिटेड केलेलं आपल्याला दिसून येतं. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारची कॅरेक्टरिस्टिक जी आहे ते आपल्याला प्रोसेस प्रोडक्शन फंक्शनमध्ये त्या ठिकाणी असलेले आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज ॲडव्हान्टेजेस ऑफ प्रोसेस प्रोडक्शन. म्हणजे त्या ठिकाणी प्रोसेस प्रोडक्शनचे ॲडव्हान्टेजेस या ठिकाणी आपल्याला दिले तर ते ॲडव्हान्टेजेस कोणकोणते आहेत ते पण आता पुढे पाहणार आहोत. सो द फर्स्ट इज हायर मेकॅनाइज मटेरियल हँडलिंग. म्हणजे ज्यावेळेला आपण प्रोसेस प्रोडक्शन करत असतो त्यावेळेला मटेरियल हँडलिंग जे आहे ते पूर्णपणे आपल्याला हायली मेकॅनाइज त्या ठिकाणी असलेलं दिसून येतं. म्हणजेच मटेरियल हँडलिंगसाठी जी काही इक्विपमेंट यूज केली जातात ती पूर्णपणे आपल्याला हायली मेकॅनाइज त्या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येतात. नेक्स्ट इज सिम्पल शेड्युलिंग ॲक्टिव्हिटीज. म्हणजेच त्या ठिकाणी प्रोसेस प्रोडक्शनमध्ये जी काही शेड्युलिंग ॲक्टिव्हिटी जी आहे ती आपल्याला अगदी सिम्पल त्या ठिकाणी असलेली दिसून येते. अशा पद्धतीचे ॲडव्हान्टेजेस जे आहेत ते आपल्याला प्रोसेस प्रोडक्शनच्या माध्यमातून झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज लिमिटेशन ऑफ प्रोसेस प्रोडक्शन. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्रोसेस प्रोडक्शनचे या ठिकाणी लिमिटेशन्स दिले तर लिमिटेशन्स कोणकोणते आहेत तर फर्स्ट इज झिरो ऑर नो फ्लेक्झिबिलिटी.
म्हणजे सगळी प्रोसेस प्रोडक्शनमध्ये कोणत्या प्रकारची फ्लेक्झिबिलिटी त्या ठिकाणी आपल्याला असलेली दिसून येत नाही. नेक्स्ट इज देअर आर लो स्किल वर्कमेन. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला प्रोसेस प्रोडक्शनसाठी त्या ठिकाणी वर्कमेन जे लागणार आहे ते अगदी लोअर स्किलचं असले तरी चालू शकतं. अशा पद्धतीचे लिमिटेशन्स हे ठिकाणी आपल्याला असलेले दिसून येतात. नेक्स्ट पार्ट इज डिफरन्स बिटवीन द इंटरमिटंट अँड द कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टम. म्हणजे त्या ठिकाणी इंटरमिटंट आणि कंटिन्युअस प्रोडक्शन सिस्टममध्ये काय डिफरन्स आहे ते या ठिकाणी आपल्याला दिले, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.